तर बघा μ2 बाय व्ही मायनस μ1 बाय यू मायनस μ2 μ1 अपॉन आर. आता एक एक व्हॅल्यू तुम्ही मला नीट सांगायचे. चला हे 1 असतं विसरू नका. सो पहिल्यांदा काय μ2 किती 1 μ1 3/2 आहे म्हणजेच 1.5 आहे μ2 μ1. त्यानंतर आर सांगा रेडियस. बोला +5 का -5? पहिलं काम काय म्हटलं मी करायचं. पहिलं काम करायचं ऑब्जेक्ट पासून लाईन मारायची आहे ना. ऑब्जेक्ट कडून सरफेस कडे लाईन. सो दिस इज युअर पॉझिटिव्ह. कळलं का? हे पॉझिटिव्ह आहे. आणि रेडियस कुठून कुठं मोजणार. आता सरफेस हा आहे ना आपला, म्हणून इकडून मोजा लागेल इकडे. म्हणून कशी आली निगेटिव्ह. क्लिअर झालं का? हे जरा समजून घ्या. म्हणजे ह्या गोष्टीत बी अडकत होता का तुम्ही नक्की सांगा जरा बरं. अरे हो का नाही पटकन बोलायचं रे. हा मग रेडियस काय आले -5. देन आपल्याला आणखीन व्ही माहिती आहे का रे. यू सांगा किती. म्हणजे तुम्ही ऑफकोर्स पी आर पासूनच मोजणार. आता तुमचा हे सरफेस आहे हे विसरू नका. सरफेस महत्वाचा आहे कोणता आहे ते. सो तुमचं हे इथून हे झालं तुमचं काय यू अँड दिस इज -7 नाव, कारण निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये आले ना. राईट. मग आता हे टाका फॉर्म्युल्यामध्ये. सांगा μ2 किती आहे 1/v मायनस 1.5 डिवायडेड बाय -7 इज इक्वल टू 1 मायनस 1.5 डिवायडेड बाय -5. चल 1/v मायनस मायनस प्लस हे 1.5 म्हणजे 3/2 आहे ना. सो 3/14 कळायला का रे. इज इक्वल टू हे -0.5 बाय -5 -0.5 वर राहते -5 1/10 होते का. राईट. सो v इज इक्वल टू 1/10 मायनस कमान 3/14. This is 1/v, right? So 1/v is equal to 14 minus 30, right? कृपा गुणाकार भागिले 140 किती झालं 26 का 16 -16/140 is 1/v. So v is 140/16. 16 की 96 16 27 16 28 16 16 28 राईट. किती उरले 12. 16 16 12 16 16 पंच 16 16 16 12 राईट. नियरली राईट. आता इमेज -8.75 सेंटीमीटर आले फार्दर सरफेस. हे राईट आलं होतं, हे दुसरं चुकलंय आपलं. बघूया आता. μ2 राईट आहे 1/10 ठीक आहे. आपलं 1/10 पण ठीक आहे ना. हे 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 3/2 हेच काही चुकले का बघू द्या. हो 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 यांचं जरा घेण्यात चुकलंय. काय घेण्यात चुकलंय. μ2 1/v घेतले नो प्रॉब्लेम, बट दुसऱ्याला 1च घेतले त्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला μ1 ला. जबकि μ1 ला काय घ्यायला पाहिजे 1.5 घ्यायला पाहिजे ना. कळलं का. त्यानं चुकून ही व्हॅल्यू 1 घेतल्या. ठीक आहे, म्हणून ते चेंजेस झाले. बरं असो. आता आपले -8.75 आले आहे. मग आता मला तुम्ही आरामात सांगायचंय डोकं लावून इमेज कुठं तयार होणार. ठीक आहे, इथं काढतो फ्रेश वाटल्यास. हे सर्कल आहे ठीक आहे ना. हे असं आहे. त्याच्यानंतर
इथं सेंटर आहे, इथं ऑब्जेक्ट आहे. चला हे सर्व अंतर माहिती आहे तुम्हाला 5, हे 5, त्याला आपण P म्हणूया, त्याला आपण Q म्हणूया. तर इमेज कोणत्या साईडला येईल? हा, एक तर -8 सेंटीमीटर आहे, म्हणजे कुठून मोजणार? म्हणजे तुम्ही इथून मोजायला सुरू केली, Pच्या मागे जाईल का? इथपर्यंत तर किती आहे? 7 आहे, म्हणजे कुठंतरी इथं येणार. कळाले काय? ठीक आहे, राईट. चालतं, म्हणजे हे कसं तरी झालं असणार. हे असं गेलं, त्याच्यानंतर हे नॉर्मल आहे, हे असं नॉर्मल आहे, मग हे अवे फ्रॉम द नॉर्मल, म्हणजे थोडंसं इकडं सरकलं, थोडंसं सरकते, आणि मग ही इमेज अशी इथं कुठंतरी आली. कळलं का? आणि इमेज कसली आहे? व्हर्च्युअल आहे. कळालं क्लिअरली? आता बाकीचं आणखीन उद्या बघू. तुम्हाला एक मिनिट, हे स्टॉप करतो रेकॉर्डिंग.